EPFO पेन्शनर्स असतात तांकां लायफ सर्टिफिकेट करपाची आसता आनी तांकां ही लायफ सर्टिफिकेट करपा खातीर जी ऑफिसीज आसा जावं बँक्स आसा जावं हे EPFO ऑफिस आसा थंय तांकां येवचें पडटालें, पूण तांकां ह्यान फुडें हांगासर खंयच येवपाची गरज ना। गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने नेशन वाईड DLC कलेक्शन कॅम्पेन 4.0 लॉन्च केलं आहे। त्या अंतर्गत भारतभरातनं सर्वच प्रकारच्या पेन्शनर्सचं लाईफ सर्टिफिकेट कलेक्शन करण्यासाठीचं कॅम्पेन सुरू करण्यात आलं आहे। EPFO आरो गोवा या मोहिमेमध्ये अग्रेसर असून 2 मोबाईल ॲप्लिकेशन्स आधार फेस ID आणि जीवन प्रमाण ॲप्लिकेशन हे डाउनलोड केल्यानंतर ते स्वतः कशा प्रकारे करू शकतात, स्वतः पेन्शन दूत बनून आपण स्वतःहून दुसऱ्या आपल्या आजूबाजूच्यांचे त्यांचे जीवन प्रमाण कशा प्रकारे कलेक्ट करू शकतात याचं त्यांना प्रशिक्षण देत आहोत। ते EPFO कडे ऑटोमॅटिकली सबमिट होईल, तुम्हाला कुठल्याही ऑफिसला व्हिजिट करण्याची गरज नाही आणि हे सर्टिफिकेट पुढच्या 1 वर्षासाठी व्हॅलिड असेल।